आपली खाऊ गल्ली या चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण नाचणीचे लाडू करतोय, ते पण गुळ घालून करतोय। त्यासाठी मी 2 वाट्या नाचणीचं पीठ घेतलंय। ज्या वाटीने पीठ घेतलं त्याच वाटीने 1.5 वाटी बारीक करून गुळ घेतलाय आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतलंय। 4-5 काजू, 4-5 बदाम आणि थोडीशी सुंठ आणि वेलचीची पावडर करून घेतली। चला तर मग करूया आपण नाचणीचे लाडू। पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा, लाल बटनवर प्रेस करा, ज्यामुळे तुम्ही माझ्या नवीन पदार्थांचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकाल। चला मग करूया आपण नाचणीचे लाडू। कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात आपण 1 चमचा तूप घालतोय। सगळ्यात आधी आपण तुपामध्ये काजू आणि बदाम थोडेसे भाजून घेऊया। याच्यात तुम्ही डिंक सुद्धा 1 चमचावर भाजून घालू शकता। आपल्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रुट्स वापरू शकता। हे भाजून झाले, आपण हे काढून घेऊया। आता याच्यातच परत आणखीन 1 चमचा तूप घेतलंय। आता मध्यम गॅस करायचा आणि मध्यम गॅसवर आपण हे नाचणीचं पीठ भाजून घ्यायचं। जसं आपण बेसन पीठ भाजतो बेसन लाडू करता त्याच पद्धतीने नाचणीचं पीठ सुद्धा आपण भाजून घ्यायचं। तूप एकदम सगळं नाही घालायचं, थोडं थोडं करून घालायचं। तीन 4 मिनिट भाजल्यानंतर तुम्ही बघाल ह्याचा रंग बदललाय। आता परत आपण 2 चमचे तूप घालूया। पीठ भाजायला कमीत कमी 10-15 मिनिट लागतात। उन्हाळ्यामध्ये नाचणीचा वापर आपल्या आहारामध्ये अवश्य करावा। जसं थंडीच्या दिवसामध्ये आपण बाजरी खातो कारण ती उष्ण असते, शरीरात उष्णता निर्माण करते, तसंच नाचणी थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यात आपल्या शरीरात थंडावा निर्माण करते किंवा उष्णता कमी करते। त्यामुळे नाचणी आपण उन्हाळ्यामध्ये खाल्ली पाहिजे। 5 मिनिटांनंतर तुम्ही बघाल पीठ आता एकदम हलकं हलकं झाले। आता आपण परत तूप घालूया। अर्धा चमचा तूप शिल्लक राहिलेलं तेही मी घातलंय आणि कमीत कमी परत 5 ते 7 मिनिट चांगलं भाजून घेतलंय। हे पीठ आपलं भाजून तयार आहे। तुम्ही बघू शकता कलर पूर्ण बदललेला आहे। आपलं पीठ भाजून झालंय। आता हे आपण एका परातीत किंवा ताटात पसरून ठेवूया। हे आपल्याला 5 ते 10 मिनिट थंड करून घ्यायचे। 10 मिनिट पीठ चांगलं थंड करून घेतलंय। आता हे पीठ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं घ्यायचं काढून, त्याच्यात आपण थोडा गूळ घालायचा। पीठ जास्त आहे, एकदम काही होणार नाही, त्यामुळे आपण थोडं थोडं करून एकत्र करून घ्यायचं। हे आपण हे बारीक करून मिक्स करून घेतलंय। बारीक करताना मिक्स करताना चमच्यानी असं 2-3 वेळेला झाकण काढून हलवायचं, म्हणजे गूळ चांगला मिक्स होतो। याच पद्धतीने इतरही पीठ आपण मिक्स करून घेऊया। हे सगळं पीठ आणि गूळ चांगला मिक्स करून घेतलाय। आता याच्यात आपण काजू बदाम जे आपण भाजून घेतले त्याचे मी तुकडे करून घेतले ते घातले। सुंठ वेलचीची जी पावडर घेतली ती पण घातली। हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि ह्याचे लाडू वळूया।
आपले नाचणीचे लाडू तयार। मिक्स करून झालं की असा गोळा होतोय का बघायचा। असा गोळा झाला तर आपल्याला लाडू व्यवस्थित बांधायला येत आहेत। हे बघून घ्या तुम्ही। असे लाडू आपण आता सगळे पटापट बांधून घ्यायचे। थोडंसं गरम असतानाच बांधलं तर लाडू अगदी व्यवस्थित बांधले जातात। याच पद्धतीने सगळे लाडू आपण करून घेऊया। लाडू बांधताना जर तुम्हाला फार कोरडं वाटत असेल, बांधता येत नसतील, या पद्धतीने जर होत असेल, कारण शेवटी थंड झालं की थोडंसं कोरडं होतं आणि मग बांधायला येत नाही, मग थोडंसं तूप घाला, नाही तर मग परत थोडंसा गूळ घालू शकता तुम्ही। मग लाडू आपले पटपट बांधायला येतात। अजूनही व्यवस्थित बांधायला येते। थोडं दाबलं की ते लाडू व्यवस्थित बांधले जातात। तयार झालेले आहेत आपले नाचणीचे गुळ घातलेले लाडू। तुम्ही करून पहा कसे होत आहेत हे तुम्ही मला तुमच्या कमेंट्सद्वारे अवश्य कळवा। लाईक आणि शेअर करायला विसरू नका। तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे तुम्ही माझ्या नवीन नवीन पदार्थांचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकाल। भेटूया पुन्हा नवीन पदार्थासह। तोपर्यंत नमस्कार।